आज रात्री एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे आणि ही बैठक होणार आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये. रात्री 11 वाजता वर्षा बंगल्यावर ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी अजित पवार जनसन्मान यात्रा अर्धवट सोडून मुंबईमध्ये परतत आहेत. ते मुंबईच्या दिशेने काही तासांपूर्वीच रवाना झालेले आहेत. विधानसभेच्या अनुषंगानं या बैठकीमध्ये महत्त्वाची चर्चा होण्याची शक्यता आहे. आचारसंहितेपूर्वीचे महत्त्वाचे निर्णय आणि प्रलंबित कामांच्या दृष्टीनं निर्णय घेण्याचे सरकारचे प्रयत्न देखील आहेत. राज्यसभा निवडणुकीच्या जागांवर देखील चर्चा होईल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एका जागेवर दावा सांगितलेला आहे. या सगळ्या मुद्द्यांवर ही तातडीची बैठक या तातडीच्या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर या बैठकीमध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे असू शकतात बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आचारसंहितेपूर्वी महत्त्वाच्या योजनांवर चर्चा आणि निर्णयाची शक्यता आहे. विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 सदस्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकेल. ऑगस्ट महिन्यातच विधान परिषदेच्या 12 आमदारांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. त्यासाठी देखील ही बैठक बोलावली असू शकते किंवा हा या बैठकीतला एक महत्त्वाचा विषय असू शकतो. राज्यसभेच्या 2 जागांबद्दल चर्चा आणि निर्णय होण्याची देखील शक्यता आहे. लोकसभेला ग्रामीण भागात बसणारा फटका लक्षात घेता शेतकरी कर्जमाफीबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महामुंबईसाठी मतदारांना आकर्षित करणाऱ्या योजनांवर या बैठकीमध्ये विचार होण्याची शक्यता आहे. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करणाऱ्या नदीजोड प्रकल्पावर या बैठकीत चर्चा होऊ शकते. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते हे आपण बघितलं, अनेक शक्यता आहेत, मात्र ज्या प्रकारे तातडीनं ही बैठक बोलवण्यात आलेली आहे काय नेमकी माहिती याबाबतची समोर येते? अमोल, जसं तुम्ही सांगितलं की अजित पवार दौऱ्यावरती आहेत, अजित पवारांच्या यात्रेची आजच सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी त्यांना तातडीनं ही यात्रा अर्धवट सोडून मुंबईला परत बोलवण्यात आलं आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची रात्री 11 वाजता एक तातडीची बैठक आहे. जे मुद्दे तुम्ही सांगितले त्यातल्या अनेक मुद्द्यांवरती या बैठकीत चर्चा होऊ शकते. मुख्यत्वे ग्रामीण भागात जो फटका भाजप शिवसेना आणि महायुतीला बसला तो भरून काढण्यासाठी, शेतकऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी भाजप महायुती सरकारकडनं कर्जमाफीचा एक हुकमी एकका बाहेर काढला जाऊ शकतो. त्यासोबतच मुंबई असेल किंवा इतर भागांच्या संदर्भामध्ये असतील काही महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या जागांचा जो काही मुद्दा आहे तो सातत्यानं चर्चेला जातो आहे की त्या जागांवरती जो काही निकाल येणं अपेक्षित आहे तो अद्याप आलेला नाही आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2 राज्यसभेच्या जागा, ज्या 2 जागा आता भाजपच्या कोट्यातल्या होत्या त्या रिक्त झाल्या होत्या, त्याची या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते. त्या एका जागेवरती अजित पवार दावा करतायत, मात्र भाजपकडनं 2 जागा आपल्या ज्या आहेत त्या जागांवरती भाजपचेच उमेदवार असावेत अशा प्रकारची देखील एक भाजपची आग्रही भूमिका असल्याचं समजतं. मुख्य आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही प्रलंबित विकास कामं जी आहेत, काही प्रलंबित फाईल आहेत, त्या फाईलबाबत सुद्धा तात्काळ तातडीनं निर्णय होऊ शकतात अशी देखील माहिती आहे. एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2 वेळेला दिल्लीला जाण्यापासून थांबले. त्यांना 2 वेळेला भेटीची वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदींची मिळालेली नव्हती. 5 तारीख आणि 8 तारीख या दोन्ही वेळेला मुख्यमंत्र्यांचा दौरा आयोजित झाला, मात्र तो काही कारणास्तव रद्द झाला होता. संभाव्य स्थितीमध्ये येत्या 2 दिवसांमध्ये मुख्यमंत्री पुन्हा एकदा दिल्ली दौऱ्यावर जातील अशी माहिती आहे. त्या पार्श्वभूमीवरती अचानक बोलवलेल्या तातडीच्या या बैठकीमध्ये नेमकी कुठल्या मुद्द्यांवरती चर्चा होते, काही महत्त्वाचे निर्णय होतात का? एक महत्त्वाचा मुद्दा असा देखील आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे, ज्यावरून महायुतीमध्ये वाद आहेत की त्या योजनेचं नाव काय असावं, वेगवेगळी नावं वापरली जात आहेत, त्या योजनेचा पहिला हप्ता 2 महिन्यांचा जो आहे तो 17 ऑगस्टला महिलांना वितरित केला जाणार आहे. त्यांच्या बँक अकाउंटवरती ही पैशाची रक्कम दिली जाणार आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये एखादा मोठा कार्यक्रम निश्चितपणे, म्हणजे विषय अनेक आहेत, यातल्या सर्व विषयांवर किंवा यातल्या काही विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. नेमकं काय होतं यावर आपलं लक्ष असणार आहे. तूर्त धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.